आज आपल्याला करायचा आहे बन. बन पावाचा नव्हे, डोसा बन. हा साऊथमधला एक पारंपरिक प्रकार आहे. पहा कसा करतात. हा प्रकार साधारण 7-8 तासाची प्रोसेस याला असते. इन्स्टंटली होत नसतो आणि त्यासाठी 1 वाटी तांदूळ असेल तर 1 वाटी ओलं खोबरं आणि 1 वाटी पोहे. तांदूळ 3 ते 4 तास भिजवायचे. त्यानंतर त्याला बारीक करायचं. पोहे पण भिजवायचे, धुवून घ्यायचे 2 पाण्याने. त्याला बारीक करायचं, ते वेगळे करायचे. पोहे आणि खोबरं एकत्र बारीक करायचं, ते थोडं जाडसर असेल आणि तांदूळ मात्र चांगले पिष्टमय करून घ्यायचे. नंतर दोघांना एकत्र करून साधारण 6 ते 7 तास फर्मेंट करायला ठेवायचं. 1 वाटी तांदूळ, त्याला स्वच्छ धुवून टाकू आपण. व्यवस्थित 2 पाण्याने स्वच्छ धुवून याला भिजवून टाकायचं आणि ह्याला 2 ते 3 तास भिजत ठेवू आपण. आता जवळपास 4 तास भिजवलेले हे तांदूळ आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. आणि बारीक करताना तांदूळ भिजवलेलंच पाणी आपल्याला वापरायचं आहे. साधारण एवढं पातळ हे बॅटर तयार करायचं. आणि हे साधारण बघा एवढं स्मूथ पाहिजे. त्यानंतर 1 वाटी जाड पोहे, ते सुद्धा आपण स्वच्छ पाण्यात धुवून घेऊ. पातळ किंवा जाड कुठलेही पोहे तुम्ही घेतले तरी चालतील. ओला नारळाचा कीस घालायचा, तेवढाच 1 वाटी. आणि ह्याला वेगळं वाटून घ्यायचं. आणि आता आपल्याला यातच पोहे आणि ओलं खोबरं हे वाटून घ्यायचं. साधारण एवढं जाडसर हे बॅटर करायचं. तुम्ही बघत असाल. आता या दोघांनाही आपण एकत्र करू. साधारण असं हे व्हायला हवं. आता ह्याला 7 ते 8 तास आपण फर्मेंट करू. आता हे तुम्ही सगळं पाहिलं की आपण तांदूळ धुतले, त्याच्यानंतर बारीक केले, त्यानंतर एकत्र केलं आणि त्याला फर्मेंट करायला ठेवलं. आणि मी तुम्हाला म्हटलं की थंडीत जर हे करायचं असेल आणि वेळ आपल्याला मग तो जास्त द्यावा लागतो, 8 तासाच्या ऐवजी 10 तास. नाही तर एक सोपा प्रकार करायचा. काय करायचा, या थोडं मागे बघा. मी हे आमच्या बंद ओव्हनमध्ये ठेवलेलं, त्यामुळे मॉइश्चर छान जमा झाला आणि हे छान फर्मेंट झालेलं आहे. आपण यामध्ये चवीनुसार मीठ मिसळू. साधारण एवढं घट्ट असावं. चवीनुसार मीठ. आणि नंतर ह्याला एकत्र करून 5 मिनटं तसंच ठेवूयात. ज्या तव्यावर आपल्याला करायचं तर तो लोखंडाचा तवा, त्याला नॉनस्टिक करून घ्यायचा. आणि त्यासाठी तुम्हाला माहिती आहे की तेल टाकायचं, पाणी चिंपडायचं आणि एकदा पुसून घ्यायचं. मग ते पुसणं कांद्यानी असेल किंवा मग कपड्यानी असेल. कांद्यानी याच्यासाठी की कांदा जवळ आहे, कपडा नाही आहे आत्ता माझ्याकडे चांगला, त्याच्यामुळे कांद्यानी मी करणार. थोडं तेल,
हा आहे खासियत बाजार। ही सगळी भांडी आणि या वस्तू आपल्या या खासियत बाजारमध्ये उपलब्ध आहे आणि याची माहिती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही नक्की संपर्क साधा। आता तुम्ही बघाल हा बंद आपला किती फ्लफी झालेला आहे। एवढा असा छान स्पोरी झाला। तर असे बन्स आणि चहा किंवा चटणी दोघांबरोबरही छान लागतात, कारण चहा बरोबर यासाठी मी एकदा ट्राय करून पाहिलं, छान लागतात। नक्की बनवा आणि चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, चॅनलही शेअर करा आणि हे बन सुद्धा।